नमस्कार मंडळी, मी सूरज खरतमल रत्न मराठी मीडियाच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी आहे आत्ता धिशक्या या आगामी चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च सॉरी म्युझिक लॉन्च इव्हेंट मध्ये, आणि माझ्यासोबत आहे ताजा फिल्म घेऊन आलाय, ताजा खबर घेऊन आलाय. आता ताजी फिल्म ही आणली 2023 ची, अर्थात प्रथमेश परब. सो डिशक्याव साधन काय आहे? डिशक्याव म्हणजे बंदुकीची आवाज आपण ऐकतो, म्हणजे महेश कोठारेने अनेकदा डिशक्याव आवाज ऐकवला, सॉरी आपल्या कोठारेने ऑफकोर्स. सो हा आवाज कसला आहे? हा पण एक आवाजच आहे मला असं वाटतं, आणि त्या कॅरेक्टरचा इनोसन्सचा आवाज आहे, आणि तो इनोसन्स जो आहे तो कॅरेक्टरचा खूप वेगळा आहे. आपण लहानपणी डिशक्याव घ्यायचे, तर तसं असं काहीतरी डिशक्याव कनेक्ट करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे कॅरेक्टर जे आहे ते खूपच वेगळं वेगळं इनोसन्स आहे मला असं वाटतं. त्याला काहीतरी वेगळीच गोष्ट हवी आहे, त्याला काहीतरी वेगळंच हवंय. तो त्याच्यावर एक पोरगी लाईन मारत असते, पोरगी पटवायचा प्रयत्न करत असते त्याला, पण तो अजिबातच पटत नसतो. आणि तो तिला सांगतो की माझा फोकस खूप वेगळा आहे, माझं कॉन्सन्ट्रेशन यावेळी खूप वेगळं आहे. आणि ते म्हणजे पोरीला सॅक्रिफाईस करून तो एका गोष्टीच्या मागे लागलेला आहे. त्याच्यात त्याला फक्त एवढं सगळं की त्याने त्याला लोकांकडनं रिस्पेक्ट हवी आहे, आणि ते रिस्पेक्ट तो कशी मिळवतो या सिनेमात आहे. आणि फार मजेशीर आहे. तुम्ही आता गाणी बघितले असेल, सगळ्या रसिक प्रेक्षकांना विनंती करतो की पुरणपोळी गाणं डिशक्यावचं आता आलेलं आहे. बरीच गाणी आहेत, यांनी तर सगळी बघितलेली आहे. सो स्वॅगवालं गाणं आहे, काही गणपती डान्स आहे, काही फुल नाचो सॉन्ग आहे. त्याच्यामुळे प्लीज तुम्ही 10 फेब्रुवारीला प्लीज हा सिनेमा थिएटर मध्ये जाऊन बघा. बघतील, ऑफकोर्स बघतील. गाण्याविषयी बोलूयात. आताच तू म्हणालास की मस्त मस्त गाणी त्याच्यामध्ये, अनेकदा तुझ्या वाट्याला अशीच गाणी येतात, धांगाधिंगा असतो, काही वेळेस खूप छान प्रेम गाणी सुद्धा आलेली आहेत. परंतु प्रत्येक गाण्यामध्ये तुझं आता जे तू म्हणालास कॅरेक्टर, फिल्म आता बरेच असे कॅरेक्टर तू केलेले आहेत, तरी सुद्धा त्याच्यामध्ये तू एक वेगळापण जोपासतोस. गाण्यांमध्ये सुद्धा तुला वेगळापण असेल, ती गाणी खूप चालतात. अशा धांगाधिंगा असलेली गाणी असली तरी चालतात, कारण तू असतोस त्याच्यामध्ये. सो ते काय आहे मला असं वाटतं की मी जे करतो ते त्या गाण्याची जी डिमांड आहे किंवा मनापासून जे करायचं असतं, की मला असं वाटतं की मी मनापासून करतो म्हणून लोक मनापासून बघतात आणि लोकांना ते आपलं वाटतं. मी आता पण बघत होतो तेव्हा मला खूप आवडलं गाणं बघताना, मला मजा आली. त्याच्यामुळे मला वाटतं की मी असं कधीच विचार नाही केलं की मी या सिनेमात हे केलेलं आहे, त्या सिनेमात ते केलेलं आहे, असं मी कधीच विचार नाही करत. मी असं करतो की आपण हे नव्याने करतोय आणि त्याच्यामुळे ते कदाचित लोकांना रिलेट होतं. ऑफकोर्स ऑफकोर्स, खूप छान एक्सप्लेन केलंस तू. मग अशी तू स्टेजवरती म्हणत होतास की ही या फिल्मची जेव्हा तुला ऑफर आली किंवा फिल्मचं जेव्हा रिडिंग सुरू होतं, सो तेव्हा बॅचलर्स पार्टी सोडून तू नरेशन घेतलं होतं. म्हणजे सगळे वाट बघतोय तुझ्याला आमच्या बॅचलर पार्टी. माझ्या बॅचलर तुला काय म्हणणार आहे? मी बॅचलर पार्टी बॅचलर आहे. तू बॅचलर आहे? अच्छा ओके, सॉरी सॉरी. तुझी बॅचलर पार्टी कधी होईल? बरं, मी लवकरच माझी बॅचलर पार्टी होईल, आणि म्हणजे या वर्षातच कधीतरी होईल बॅचलर पार्टी. बघ ओके, म्हणजे लगीन काही सुरू आहे, लगीन काही 2023 आणि चित्रपट तो घेऊन येतोय. हाही चित्रपट जोरात आपल्याला त्याला प्रतिसाद द्यायचा, याच्या सगळ्या चित्रपटांना प्रेक्षकांना आवड. प्लीज तुम्हाला विनंती करतो, माझ्या वर्षातला पहिला सिनेमा आहे. वेब सिरीजला तुम्ही खूप प्रेम केलं, OTTला माझा डेब्यू होता, ताजा खबरला तुम्ही माझ्या कॅरेक्टरला, म्हणजे मला इतके मेसेजेस आलेले आहेत, माझे फॉलोअर्स पण वाढलेले आहेत ताजा खबरमुळे. तर प्लीज तुम्हाला विनंती करतो, डिशक्याव हा सिनेमा माझा पहिला मराठी सिनेमा या वर्षाचा, तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा. आणि थिएटरमध्ये येऊन तुम्हाला नाही आवडलं तर चालेल, पण थिएटरमध्ये या आणि बघा, आणि गॅरंटी देतो की तुम्हाला नक्की नक्की आवडेल हा सिनेमा. अर्थात आवडणार आहे. आता आपण शॉर्टमध्ये इंटरव्ह्यू केला, परंतु ट्रेलर लॉन्चला खूप मस्त असं निबंध बोलणार आहे. डेफिनेटली नक्की बघायला जा फिल्म. म्युझिक आता लॉन्च होत आहे, म्युझिकला लाईक करा, शेअर करा आणि टॅग करा, डान्स करून प्लीज रील्स करा आणि टॅग करा, रिपोस्ट करणार. यस, रिपोस्ट करणार. थँक्यू सो मच मराठी. थँक्यू सो मच. थँक्यू. बाय बाय. थँक्यू. बाय.